हॅपी दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. तुका पण. गो हा? यो माझं शाळेतलं मित्र. अच्छा. नमस्कार वहिनी. नमस्कार भाऊजी. दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा तुमका. तुमका पण. ए फराळ खा. हा चकली. वहिनीनू मस्त झाली या चकली. थँक्यू. ए निक्या. अरे पर्या. अरे येवा येवा येवा. पर्या संत्या. शुभ दीपावली. शुभ दीपावली. ये बसा बसा. हा बस बस बस. गो हे माझे कॉलेजचे मित्र. अच्छा. वहिनींनो दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. तुम्हाला पण. हे घ्या फराळ घ्या. चकली मस्त. हा काय हो तुमच्या मित्रांका फक्त चकलेच आवडतात काय? मी एवढे लाडू केलेत, करंजा केल्यात, त्या कोण खाणार? अगं खाऊ दे ग. हा वहिनींनो हा वाईच चकल्या आणता का? चकल्या आणते. आणतात आणतात. हो हा हकडे यावा. हा येतय. चकलीचा डबा सापडत नसाल. हा येतय मी. डबो येतो. हे बघा चकले बनवताना तुमची मका काढीची मदत होणार नाही. आता तुमचे मित्रच खातात ना. अगो पण शेवटचे 100 ग्राम चकले उरले असत. उद्या भाऊबीज असा. माझे भाऊ येतले त्यांना काय देऊ मी? चकली. हा ही चकली. ही एक चकली घ्यायची आणि तुमच्या मित्रांमध्ये पुरवायची. एकच. हो. अरे निक्या हा चल. हा येतो. अहो भाऊजी फराळ करून जा ना. अहो वहिनी आता नको, नंतर येतो. अहो असं कसं, दिवाळी आहे, फराळ करून जा. चालेल चला, तुम्ही म्हणताय तर 2 चकल्या द्या. चकल्या हा चकल्या. बाई स्टॉक आणला. बाई ग्लास पण आणलीत. आता निक्या आला ना म्हणजे चकना पण आला. अरे पण निक्या हाय कुठे? अरे तो पण इथे आला. अबे मजा आहे का ना बिडू. चकली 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 काय चकल्या सगळ्या संपल्या रे. अरे मग काय आता शेतासाठी बोटे बुडवून खायची. मित्रांनो शेवटचे शेव उरलेले असतात. शेव आहे ना म्हणजे झालं. शेव आणि चकली एकाच पिठाचे असतात. हा चालेल. शेव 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 शेव.